नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा छानशा आणि छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। तर आज मी तुमच्यासोबत ही नवर स्पेशल लसूण शेवची रेसिपी शेअर करणार आहे आणि इतकी खायला मस्त लागते ना की तुम्ही एकदा तरी नक्कीच करून बघा। आणि सासूबाईंची ही स्पेशल रेसिपी आहे आणि त्यांनी सगळी आपल्याला करून दाखवलेली आहे, सो व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा। तर 1 किलो जी आपण शेव करणार आहोत त्यासाठी मला 3 चमचे मी जिरं घेतलेलं आहे, 3 चमचे ओवा घेतलेला आहे आणि खूप सारा लसूण घेतलेला आहे, म्हणजे 20 ते 30 त्याच्या ज्या पाकळ्या आहेत तेवढा मी लसूण घेतलेला आहे। लसूण घेताना तो थोडासा आपल्याला सगळा पूर्ण सोलून न घ्यायचा, त्याच्यामध्ये अशा 10-12 पाकळ्या ठेवायच्या, त्याचं वरचं लेअर एकच लेअर राहील एवढं लेअर ठेवून द्यायचं आहे। त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला 1/2 ग्लास पाणी टाकायचं आहे। 1/2 ग्लास पाणी टाकून आपल्याला ते छानपैकी ग्राइंड करून घ्यायचं आहे। ग्राइंड जेवढं व्यवस्थित ग्राइंड करता येईल ना तेवढं व्यवस्थित आपल्याला ते ग्राइंड करून घ्यायचं आहे। हा जो मसाला आहे, म्हणजे हा जो आपण शेवमध्ये टाकणार आहोत, त्याच्यामुळे शेवला खूप मस्त टेस्ट येते। तर इथे आम्ही 1 किलो बेसन पीठ घेतलेलं आहे, नॉर्मल आपलं जे बेसन पीठ असतं तेच बेसन पीठ आम्ही वापरलेलं आहे। तर 1 किलोसाठी आपल्याला 3 चमचे जिरं, 3 चमचे ओवा आणि 20 ते 30 पाकळ्या लसणाच्या ग्राइंड करून घ्यायच्यात 1/2 ग्लासामध्ये। तर इथे छानपैकी सगळं पीठ 1 किलो काढून घेतलं, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं। मीठ 2 चमचे तरी लागतं, 2.5 चमचे आपल्याला मीठ लागतंच। मीठ टाकल्यानंतर आपण जे ग्राइंड केलेलं आहे ते चाळणीमधून छानपैकी गाळून घ्यायचं आहे। जेवढं व्यवस्थित गाळून घेता येईल तेवढं व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आणि जो चौथा राहतो तो पुन्हा आपल्याला वापर त्याचा करायचाच आहे। तर ह्या पूर्ण प्रोसेससाठी, म्हणजे जेवढं आपल्याला ग्राइंड करायला लागतं जो चौथा, त्याच्यासाठी आपल्याला 1 ते 1.5 ग्लास पाणी लागतंच। तर इथे छानपैकी जेवढं त्याच्यातलं पाणी आपल्याला पिठामध्ये टाकता येईल तेवढं पिठामध्ये टाकून घ्यायचं, जो चौथा उरलेला असतो त्याच्यामध्ये पुन्हा पाणी टाकायचं आणि पुन्हा ते ग्राइंड करून घ्यायचं। जेवढा वेळ जो म्हणजे एकदम थोडासा चौथा जोपर्यंत राहत नाही तोपर्यंत आपल्याला ते ग्राइंड करून घ्यायचं आहे। तर इथे छानपैकी जेवढं आम्हाला जमेल म्हणजे तेवढं सगळं ग्राइंड करून घेतलं आणि एकदम थोडासा चौथा राहिला होता, तर तो तुम्ही भाजीमध्ये वगैरे वापरू शकता। तो पूर्ण तसाच टाकू नका, एकदम सॉफ्ट जर झालं ना तुमच्या मिक्सर मध्ये तर तुम्ही वापरू शकता। आणि जर चौथा थोडासा जाडसर असेल आणि जर तो तुम्ही वापरला तर जी शेव करताना तो अडकू शकतो साच्यामध्ये, त्याच्यामुळे तो चौथा जेवढा ग्राइंड करून घेता येईल तेवढा ग्राइंड करून घ्यायचा आहे। तर ह्याच्यामध्ये मसाला आणि हळद टाकताना मी तुम्हाला दाखवलं नाही, तर याच्यामध्ये मी 2.5 चमचे आपला लाल तिखट टाकलेला आहे आणि 2 चमचे आपली हळद टाकलेली आहे। याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये काहीही टाकलेलं नाही आहे, ना गरम मसाला, ना धने पावडर, ना काहीच। 2 ते 2.5 चमचे लाल मसाला आणि 2 चमचे हळद टाकलेली आहे। चवीपुरतं मीठ आपण ऑलरेडी टाकून घेतलेलं आहे। हे पीठ आपल्याला छानपैकी मिक्स करायचं आहे। जवळजवळ ग्राइंड करण्यापासून आणि पीठ मळेपर्यंत 1 तांब्या आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी आपल्याला लागतं, म्हणजे 1 पूर्ण तांब्या लागतो आणि 1/2 ग्लास पाणी, एवढं सगळं 1 किलोसाठी लागतं। छानपैकी स्मॅश करून घ्यायचं आहे ते पीठ, एकदम मस्त मळून घ्यायचं आणि एकदम आपल्याला मऊ पीठ मळायचं, म्हणजे एकदमच पातळ नाही करायचं आहे, पण त्याआधी छान मळून घ्यायचं, एकदम एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित आणि त्यानंतर जेवढं जसं पाणी लागेल तेवढं पाणी वापरून आपल्याला ते थोडंसं मऊच पीठ मळायचं, कारण आपल्याला ते साच्यामधून शेव काढताना प्रॉब्लेम येऊ शकतो जर एकदम कडक झालं तर त्यासाठी आपल्याला ते एकदम मऊ पीठ मळायचं। तर तुम्हाला इथे दाखवतोच की आम्ही पीठ कसं मळलेलं आहे, म्हणजे हे सगळं सासूबाई दाखवतात, म्हणजे त्यांची स्पेशल रेसिपी आहे आणि आम्हाला सगळ्यांना काय खूप जणांना ही शेव खूप आवडते, कारण लसूण ओवा आणि जिरं त्याच्यामुळे एक वेगळाच फ्लेवर येतो। तर इथे तुम्ही बघू शकता की एकदम पातळ आणि मऊ पीठ मळलेलं आहे आणि लगेच करायचं, ते काय ठेवायची गरज लागत नाही। जे साचं आहे त्याला छानपैकी तेल लावून घ्यायचं आणि पीठ तुम्ही बघू शकता एकदम मऊ पीठ झालेलं आहे, म्हणजे पाणी झालेलं नाही पण पीठ छानपैकी एकदम मऊ झालेलं आहे आणि आपल्याला ते डायरेक्ट तेलामध्ये आपल्याला ती शेव तळायचे। तर तुम्हाला विश्वास बसणार नाही की आम्ही 1 किलोची जी शेव आहे ती 1/2 किलोपेक्षा कमी, म्हणजे 1/2 लिटरपेक्षा कमी तेलामध्ये आम्ही 1 किलोची शेव केली होती। तर तुम्ही म्हणजे तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही, पण तुम्ही हे करून बघा। आम्हाला तेलाची गरजच लागली नाही, आम्हाला असं वाटलं होतं की 1 किलो शेवसाठी 1 किलो म्हणजे 1 लिटर तेल लागू शकतं, पण नाही लागलं। आमचं 1/2 लिटर तेलामध्येच एवढं सगळं तळून झालं 1 किलोची शेव। आता 1 किलोची किती शेव झाली तीसुद्धा आम्ही तुम्हाला दाखवतो आणि शेव आपल्याला डायरेक्ट कढईमध्येच
डायरेक्ट टाकून घ्यायचे. आणि आम्ही तेल म्हणजे आधीच कमी वापरले, कारण जास्त तेल वापरलं ना तर म्हणजे तेल पण शोषून घेतं आणि तेल खराबसुद्धा होतं. म्हणून आम्ही जेवढी जी शेव आहे ती जेवढी साच्यामधून कढईमध्ये टाकली तेवढंच आम्ही तेल वापरलेलं आहे. आणि ही अशी मस्तपैकी मोठी मोठी साच्यामधून काढायची, किंवा जर तुम्हाला एकदम बारीक पाहिजे असेल तर तुम्ही बारीकसुद्धा करू शकता. तर इथे ही जी म्हणजे थिकनेस आहे तर एवढी शेव अशी ही छान लागते खायला. तर इथे व्यवस्थित तळून घ्यायची आपल्याला ती दोन्ही बाजूनी, एक 3 मिनटं वगैरे तर लागतात दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळेपर्यंत. थोडासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ती छानपैकी तळून घ्यायचे, व्यवस्थित तळून घ्यायचे. तर तळताना व्यवस्थित लक्ष देऊन तुम्ही तळून घ्या, कारण जर ती व्यवस्थित तळली गेली नाही तर ती नरम पडते. सो नरम न पडण्यासाठी ती आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवून. तर इथे व्यवस्थित आम्ही छान अशी शेव जी आहे ती छानपैकी तळून घेतली. जेवढं त्याच्यातलं तेल काढता येईल तेवढं तेल काढून टाकायचं आहे. त्याच्यामुळे ना तेलसुद्धा कमी लागतं आणि मस्त कुरकुरीत होते. तर ही शेव इतकी मस्त आणि कुरकुरीत झाली होती आणि 1 किलोमध्ये खूप सारी शेव झाली होती. आणि लसूण आणि जिरं आणि ओवामुळे त्याला एक वेगळाच फ्लेवर येतो. ही शेव सगळ्यांना आवडते आणि इकडे सगळेजणं ही शेव अशा पद्धतीने करतात. तर ही पद्धत मला शेव करण्याची खूप भारी वाटली, कारण त्याचा फ्लेवर पण खूप छान लागतो लसणामुळे आणि कुरकुरीतसुद्धा होते आणि खायला तर एकदमच छान लागते. तर अशा पद्धतीने आम्ही 1 किलोची जी शेव आहे बेसन वापरून जी शेव केलेली आहे ज्याच्यामध्ये आपण टाकलेला आहे ओवा, जिरं, लसूण, लाल तिखट आणि हळद, चवीपुरतं मीठ ह्या गोष्टींचा वापर करून ही मस्तपैकी लसूण शेव तयार केलेली आहे. आणि तुम्हाला कशी ही शेव वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा ही शेव नक्की ट्राय करून बघा. सो आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही आपल्या आधीच्या व्हिडिओसुद्धा बघितल्या नसतील फराळाच्या तर त्यासुद्धा नक्की बघा, ते पण मी एकदम झटपट आणि छान रेसिपी शेअर केलेले आहेत. सो तेसुद्धा फराळाच्या रेसिपी तुम्ही बघायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.